नमस्कार. तुम्हाला कोरडा खोकला असो किंवा चिकट खोकला असो किंवा प्रचंड त्रास करणारा खोकला असो, खोकला कसलाही असो, तुमचा खोकला घरगुती उपचारानं तुम्ही कंप्लीटली घालवू शकता. फक्त जोपर्यंत खोकला आहे तोपर्यंत हा उपाय तुम्ही करणं गरजेचं आहे. विश्वास ठेवा, तुम्हाला नक्की फायदा होईल आणि तुमच्या घशाला आराम भेटेल. त्याचबरोबर तुमचा खोकला पूर्णपणे कमी होईल. फक्त तुम्ही सांगतो तसं करणं गरजेचं आहे. तर तुम्हाला सांगतो, आपण हे तूप घेतलेलं आहे. हे साधारणतः 1 चमचा किंवा अर्धा चमचा एवढं तूप घ्यायचं आहे. या तुपामध्ये तुम्हाला सांगतो तसं हे बघा, याच्यामध्ये आपण हे गूळ घेतलेला आहे, हे आल्याचा तुकडा घेतलेला आहे, काळी मिरी घेतलेली आहे आणि ह्या 2 लवंगा घेतलेल्या आहेत. या सर्वांचं ठेचायचं आहे. एकदम दम घसा आणि तुमचा खोकला जी कंप्लीटली कमी होणार आहे. तुम्ही गुळाच्या ऐवजी तुम्ही खडीसाखरही घेऊ शकता. माझ्याकडे खडीसाखर सुद्धा आहे, परंतु मी गूळ घेतलेला आहे. हे तुम्ही ठेचून घ्यायचं आहे. आपण ह्याच्यामध्ये हे तूप घेतलेलं आहे एवढं. याच्यामध्ये आलं, काळी मिरी, लवंग आणि गूळ किंवा खडीसाखर हे एकत्र बनवायचं आहे. हे जे आहे हे तुम्ही एकत्र करायचं आहे. काही प्रकारचा खोकला असेल तो खोकला पूर्णपणे कमी होईल. फक्त तुम्ही हे सांगतोय तसं करा. जोपर्यंत खोकला आहे तोपर्यंत हा उपचार करा. चाटण घ्यायचं आहे. असं बोटानं तुम्ही तुमच्या जिभेवरती घेऊन हे चाटायचं आहे. हे असं चाटल्याच्या नंतर तुम्हाला याची चव खूप चांगली लागते. घशाला एक प्रकारचं तुमचं इन्फेक्शन यानं कमी होतं आणि त्याच्यामुळे तुमचा खोकला ताबडतोब कमी होतो. जोपर्यंत तुम्हाला खोकल्याचा त्रास आहे तोपर्यंत अगदी लहान बाळापासून कितीही वयोवृद्ध माणूस असेल त्यासाठी तुम्ही खोकला घालवण्यासाठी हा उपाय करू शकता. तुमचा खोकला पूर्णपणे कमी होईल. आणि अशाच वेगवेगळ्या उपायांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.